मी फेरोज मनियार, आपण पाहायला सुरुवात केली आहे जनतेचे मत लाईव्ह। पाहूया आजच्या ठळक घडामोडी। लोहा व कंधार मतदारसंघातील माजी आमदार शंकरण्णा धोंडगे यांच्या उपस्थितीत कंधार येथे बळवंतवाडी परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक घेण्यात आली। या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली व विस्तार कार्यकारिणी। या बैठकीत लोहा व कंधार विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचा झेंडा फडकणार असे निर्धार माजी आमदार शंकरण्णा धोंडगे यांनी यावेळी केले। लोहा व कंधार मतदारसंघाच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघाचे वाटोळे करणाऱ्या व सर्व स्तरावर जनतेला अडचणीत आणून विकास कामाची दलाली करून नुसत्या थापा व लबाडी करणाऱ्या निष्क्रिय दलबदलू आमदाराला पराभव करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विजय मिळवून देण्याचा निर्धार आज झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकारिणीतील बैठकीत करण्यात आला असून त्यासाठी सर्वांनी कामाला लागावे असे आवाहन लोहा व कंधार मतदारसंघातील माजी आमदार शंकरण्णा धोंडगे यांनी या बैठकीत मनोगत व्यक्त केले। मागील 4 वर्षापासून लोहा व कंधार भागातील ग्रामीण व शेतकरी समाज त्यासोबतच आपापल्या न्याय हक्कासाठी आंदोलने करीत असलेल्या मराठा धनगर मुस्लिम लिंगायत मातंग समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून सरकार पक्षासोबत असणाऱ्या आमदारांनी नवीन प्रकल्प तर नाहीच पण या क्षेत्रातील लिंबोटी धरणाचे पाणी उदगीरला देऊन येथील जनतेचा विश्वासघात करून वेळोवेळी पक्ष बदलून मतदारांचा अपमान केल्याने संपूर्ण मतदारसंघातील असंतोष आहे। याबाबत या भक्कमपणे आपल्या कार्यकर्त्यांनी जनतेसमोर मांडून संघटना मजबूत करण्याचे काम करण्याबाबत आपल्या भाषणातून आवाहन अनेक कार्यकर्त्यांनी केले। या पक्ष कार्यकर्त्यांच्या बैठकीत यावेळी वेगवेगळ्या आघाड्यांचे अध्यक्ष निवड करण्यात आले। त्यामध्ये कंधार तालुका युवक अध्यक्षपदी बाजीराव कपाळे, OBC अध्यक्षपदी शंकर बामनवाड, कंधार शहर युवक राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदी राजू केकाटे, कंधार विधानसभा किसान सभेच्या अध्यक्षपदी शिवाजी कदम व लोहाच्या किसान सभेच्या अध्यक्षपदी जीवनराव वडजे, युवक महिला अल्पसंख्यक सामाजिक न्याय OBC किसान सभा बंजारा सेल, ज्येष्ठ नागरिक व्यापारी विधानसभा कार्यकारिणी समिती अशा दोन्ही तालुक्यातील जवळपास 200 पदाधिकाऱ्यांची जम्बो कार्यकारिणीचे नियुक्तीपत्र माजी आमदार शंकरण्णा धोंडगे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विविध पदाधिकाऱ्यांच्या हस्ते देण्यात आले। या बैठकीला उपस्थित जिल्हा कार्याध्यक्ष दत्ता पवार, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश कमळचकर, जिल्हा सरचिटणीस बाबासाहेब देशमुख, मतदारसंघ अध्यक्ष बाबूराव केंद्रे, डॉक्टर सुनील धोंडगे, कंधार तालुका अध्यक्ष शिवदास धर्मापुरीकर, लोहा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष संजय पाटील कराळे, प्रल्हाद फाजगे, दत्ता कारामुंगे छत्रू महाराज, दिगंबर वडजे, ॲडव्होकेट विजय धोंडगे, उत्तमराव कोंडलवाड वाडे, गणेश अप्पा हंपल्ले, नांदेड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष दिलीपदादा धोंडगे यासह आदी कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी या बैठकीत उपस्थित होते। आज विशेषतः कंधार आणि लोहा दोन्ही तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विस्तारित कार्यकारिणीची बैठक होती। या बैठकीचा उद्देश एक होता की जवळपास जूनमध्ये एक मेळावा घेऊन त्यावेळी गाव तिथे राष्ट्रवादी आणि घर तिथे घड्याळ हे अभियान संपूर्ण मतदारसंघामध्ये राबवण्याचा त्यावेळी तालुका बॉडीने आमचा निर्णय केला होता। एक तर या बैठकीमध्ये त्या अभियानाचा आढावा घेणे आणि नवीन ज्या आघाड्या आहेत, अल्पसंख्याक आघाडी आहे, OBC आघाडी आहे, महिला आघाडी आहे, युवक आघाडी आहे, विद्यार्थी आघाडी आहे, व्यापारी आघाडी आहे, लीगल सेल आहे, डॉक्टर सेल आहे, ज्येष्ठ नागरिक संघटना आहे, त्या सगळ्या आघाड्यांच्या काही नियुक्त्या झालत्या आणि काही नियुक्त्या तशाच जवळपास वर्षभरापासून रखडल्या। मग या सगळ्या नेत्यांच्या सोबतीनी आता आज जवळपास 200 एक जम्बो कार्यकारिणी दोन्ही तालुक्यातल्या प्रमुखांची वेगवेगळ्या आघाड्यांच्या पदा देऊन त्यांची निवड करण्यात आली आणि त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा पुष्पहार घालून मानसन्मानही करण्यात आला। आणि विशेषतः राहिलेल्या दोन्ही बाकीच्या आघाड्यांचे 2 आठवड्यात
संपूर्ण म्हणजे मतदार संघातल्या संपूर्ण गाव वाडी तांडा इथपर्यंत सगळी संघटना पोहोचली पाहिजे असा सगळ्यांनी आज निर्धार केला आणि विशेषतः आजच्या बैठकीमध्ये मला आनंद या गोष्टीचा वाटला की शॉर्ट नोटीसवर एवढी मोठी बैठक मला वाटते एक पहिल्यांदाच या चार वर्षातली झालेली कार्यकर्त्याची वाटली. कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर उत्साह वाटला म्हणजे याचा अर्थ त्यांच्या गावात सामान्य माणसाच्या मनामध्ये परिवर्तन होताना दिसते आहे आणि या सगळ्यांनी मिळून निर्धार केला की कुठल्याही परिस्थितीत 2019 विधानसभा निवडणुकीत या आत्ताच्या आमदाराला चारीमोड्या चित करून राष्ट्रवादीचा झेंडा विधानसभेवर लावल्याशिवाय राहणार नाही असा निर्धार आहे. आणि संघटना मजबूत झाल्यानंतर मग कुणाचंही काही चालत नाही, लबाडी लाथाडी काही चालत. आणि या सगळ्या सरकाराचा असेल, आमदाराचा असेल, केंद्रातल्या सरकाराचा असेल, हे आता यांची सगळी भंपकबाजी किंवा लबाडी ही सगळी आता सामान्य माणसापर्यंत उघडी झालेली आहे. त्यामुळे आता पर्याय म्हणून, पर्याय तर आपण अगोदरच आहोत, पण पर्याय म्हणून गावागावातल्या सामान्य माणसापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचे विचार पोहोचण्याचं या संघटनेच्या माध्यमातून आज निर्धार करण्यात आला. मला वाटते या महिन्यात, या महिन्याच्या शेवटपर्यंत आमच्या सगळ्या नेत्यांनी जर काम केलं तर असं बूथ राहणार नाही की ज्या बूथावर आमची 10 माणसं, 15 माणसं, 20 माणसं जीवाभावाचे असतील. एवढी मजबूत संघटना आम्ही निश्चितपणे उभा करू. पुढच्या आठवड्यामध्ये या दोन्ही तालुक्याचे या नवीन पदाधिकाऱ्यांचे एक त्यांना सर्व अर्थाने म्हणजे अपप्रचार कसा रोखला पाहिजे, त्यांच्या ज्या चुकीच्या बाबी आहेत, खोट्या गोष्टी आहेत, त्या जनतेपुढे कशा पद्धतीने एक्सपोज, या सगळ्या गोष्टीचे सूत्र त्यांना समजून सांगण्यासाठी एक दोन दोन दिवसाच्या कार्यशाळा दोन्ही तालुक्याकडे आयोजित करायचा या नेत्यांनी निर्णय घेतला आहे. मी त्या कार्यशाळेला हजर राहणार आहे. पण मला आनंद वाटला की पक्षाचं काम आता या मतदारसंघात मजबूतीनं संघटनात्मकदृष्ट्या पुढे जाईल.